नमस्कार. मी सतीश मस्कर राघवेंद्र फर्टिलायझरला आहे. या एरियाचं काम मी बघतो. पाटील साहेबांचा हा पण नंतरचा 10,000 लागवड आहे. हा नवीन प्लॉट आहे. आत्ता कुठं कुठं निसवाड व्हायला लागली, घड निघायला सुरुवात झाली म्हणजे. तर याचा काय अनुभव आहे तुमचा आणि काय काय खतं वापरलेत तुम्ही? आपले रुंदावन 5चे 2 डोस दिलेले आहेत याला. 2 डोस दिलेले? हो. बरं. काय काय? रुंदावन फॉस, रुंदावन 5 बॅग दिलेले आहेत. रुंदावन पोटॅश, याला NPK बूस्टर दिलं आहे. असे 2 डोस हो, दिलेले? असे 2 डोस दिलेले आहेत. बरं. तर बाकी बागांपेक्षा आणि तुमच्या बागात तुम्हाला काय फरक वाटतो? याच्यात एकदम क्वालिटी चांगली दिसते. याला कशाचा म्हणजे असं बिलकुल डाग पण नाही कुठे असं प्लॉट आहे. हो. इतर शेतकऱ्यांच्या बागांमध्ये काय वाटतं? म्हणजे बरेच पानं पिवळी पडले वगैरे असं वाटतं. इथे तसं काहीच वाटत नाही. बरं. करपा वगैरे पण नाही बिलकुल. म्हणजे पोझिशन तुमची 1 नंबर आहे या भागात तरी. तुमचं ऑटोमायझेशन पण असतं, खूप चांगली शेती करता तुम्ही आणि तुमचे अनुभव आमच्यासाठी अनमोल आहेत. तसेच इतर शेतकऱ्यांसाठीही ते महत्त्वाचे आहेत. तुमच्या बागाचा सध्या पेंदा, पानाची अंतरी आणि सगळी जर पोझिशन बघता, आता निसवाड सुरू झालेली आहे. हा बाग अतिशय सुंदर बाग आहे या एरियामधला. पाटील साहेबांनी 10,000 बागाला पूर्ण वृंदावन फर्टिलायझरचे, राघवेंद्र फर्टिलायझरचे वृंदावनचे सेंद्रिय खतं पूर्ण वापरलेले आहेत. ऑर्गॅनिक फॉस्फेट, ऑर्गॅनिक पोटॅश, तसेच NPK बूस्टर संपूर्ण डोस कुठेही कंजूसी किंवा कसर न करता पूर्णच्या पूर्ण वापरलेले आहेत. धन्यवाद. हो, ठीक आहे.